शोधुनी बगाया जगा मदियाशी कुनाचा बापाची हाय का माझा भीमाचा जयंती वाणी सांगा जयंती कुनाची हाय का दाजी निकला है गम खाने को बगा मित्रांनो गुड मॉर्निंग सगळ्यांना काय चाललंय हा झालं का नाही मगच्या पाणी जरा जा सर चला मला सकाळी सकाळी तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन दाखवा तर दाजी पा का गम मानलाय खायला हा दाजी थांबा एक मिनिट हा चला चला बघा हा हा हाँ तर मित्रांनो बघा दाजी ना कसला गम मानलाय का बघा बघा ओ माय गॉड वा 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 काय का त्याला हाँ तर आयो एक मिनिट तर दाजी ने आणलाय बघा आपल्या कबुतराला खायला गम्मा बघू शकताय तुम्ही है का आणि दाजी काम करत ठीक आहे जावा काम भाकर खावा ना रातचे वडे साहेब अव खा थोडं वड्याचं कालवण नाही थोडं थोडं खाव गेले हा चांगलं भेटलं काय हा मग आण चांगलं भेटलं जा ना आणि दमानी गाडी आण तसं तर पण दमानीच गाडी आणतो ताजी चला आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ सगळ्यांनी तुमच्यासाठी गम्मा आणलाय गम्मा शोधूनी बघा या जगामध्ये अशी कुणाच्या बापाची आहे का शोधून बघा या जगामध्ये अशी कुणाच्या बापाची आहे का माझ्या भीमाच्या जयंती वाणी सांगा जयंती कुणाची आहे का माझ्या भीमाच्या जयंती वाणी सांगा जयंती कुणाची आहे का खूप छान गाणं आहे मला लय आवडते मी त्याच्यावर रील्स पण केली नक्कीच बघायला विसरू नका इन्स्टावर टाकलेली मी इन्स्टाची आयडिया अकाउंट आहे माझ्या संगीता गायकवाड 17 आणि फेसबुक तर आहे गायकवाड संगीता तर भांड बहिणी नक्की जाऊन फॉलो करायला विसरू नका आणि या सगळेजण आता कवरखे बिचारे इथं बसले तर यांना मी टाकते आजा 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 मला बसू दे इथं थांबा बाया केवढा काच आहे हो बाय इथं बघा ते कसं बघतोय माझ्याकडे आहे का कसं बघताय बघा आहे का आहे का आमच्या कबुतऱ्याला रोज एवढे म्हणजे रोज नाही पण दिसाड एवढे टाकावं लागते म्हणजे रोज रोज नाही टाकत आम्ही दिसाड दिसाड टाकतो तर तसं आम्ही कबुतऱ्याला काय काय टाकतो तर गहू आणि तांदूळ गहू तांदूळ ज्वारी हरभरा मूग हरभऱ्याची डाळ भरपूर असं कडधान्य टाकावं लागतं कबुतऱ्याला बरं चला आज गम्मा आज मज्जा मज्जा हे लय बदमाशे हे आजा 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 अजय इधर आजा चल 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 आजा बघा बघा कसं करते हे का अजा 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 बघा है का बघा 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 है का है का कसं करते बदमाश मुख्य जनावरला जीव लावायला मुख्य जनावरला जीव लावला ना ते म्हणत ना तर रानचं पाखरू पण जवळ येतोय हे मन आहे एक पण खरंच आहे यांना जीव लावल्यानंतर खरंच भावन बहिण आणि चहा पण झालंय का नाही तुमच्यावाला म्हणजे झालंच असं समजा बाया टाक त्यांना लागलंय बाप्पा मला अंगार उडू नका मायावाले चला चला आ आ आ आ आ आ चला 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 सर धूळ उडली आता अंगावर सकाळी सकाळी जेवढे खायचे तेवढेच खायचे त्याला पण समजत आहे बरं का खरं सांगायला मुख्य जनावरला आपण म्हणतो तर
पण त्यांना पण समजत आहे, त्यांना किती जर जास्त लय मोठं टाकलं ते खात नाही, जेवढं त्याचं म्हणजे जेवढं त्याला खायचं तेवढंच खायचं, बाकीचं सगळं टाकून देते. त्याच्यामुळं कसं आहे माहिती का, जेवढं खायचं तेवढंच टाकायचं. झालं आता त्यांचं खाणं हे बघा. त्याचं लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका, भांडण बहिण एक कमेंट जरूर टाका. आणि अजून काय बोलू, काल लय दुखत होतं हो मायावालं काल ना, मला हेच समजा नाही भावना बहिण नक्की मला काय झालंय, म्हणून खरंच सांगायला आले मला काय झालंय हेच समजा नाही, कारण की असे हाडकं दुखत आहेत आणि मला याला पण म्हणजे खूप त्रास होतोय, डोकं हे दुखतंय. चल जाऊ दे सकाळी सकाळी, मी तर मला मस्तपैकी गाणं ऐकून दाखिले, आवडलं का नाही नक्की सांगा है की नाही, आणि एक एक कमेंट करायला विसरू नका. हां दर्द दिल जीने का मरने का मजा देगा, आग सीने में ये लगा देगा, चुके देख जरा मुझको देखे होता है क्या, दर्द दिल जीने का मरने का मजा देगा. मला हे समजत नाही, मी जर दुसरीकडे असते समजा, मग लग्न दुसरीकडे झालं असतं समजा, उदाहरणार्थ म्हणते तसं तर बरं झालं मला दाजीच भेटले तर मायावाले दाजीच चांगले, तर मी अशी आडू आडू गाणं म्हणले असते का, जर जर गाणं म्हणले असते का, सासून लय हल्ला असतं मला आहे की नाही, आणि नवरा कसा भेटला असता काय माहीत, शेकी असं नको करून तसं नको करू. पण हे खरी गोष्ट आहे बरं का भाऊ बहिणो, की आहे ना जोड्या हे उरूनच बा उरूनच एक हे असतं आहे त्याचं एक, की समजा ते म्हणत ना की काय बोलू आता वे मीडियावाला तर म्हणत नाही आणि कसं म्हणू की जोड्या उरून देवानी बांधलेल्या असतात. नशीब आहे नशीब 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 लागतं आहे की नाही बरं, म्हणजे नशीब कसं माहिती का, एक नशिबाच्या गोष्टी राहतात की ज्याच्या नशिबात जे असलं ना तेच होतं, ही एक खरी गोष्ट आहे. पण सगळा कचरा गेलाय बाय तोंडामध्ये, जाऊ दे जास्त नाही बोलत आता, बाय लव्ह यू टेक केअर घ्या सगळ्यांकडे.